नमस्कार. काही महिन्यांपूर्वी माझ्या कविता नदीच्या या राजन गवस सरांनी त्यांच्या बुराणी या अंकामध्ये प्रकाशित केल्या होत्या. तर त्यातल्या एक 4 कविता मी इथे वाचून दाखवतेय. कवितेला शीर्षक नाहीये. पहिली कविता. एक नदी होती, एकेकाळी दुथडी भरून वाहायची. एक नदी होती, एकेकाळी दुथडी भरून वाहायची आपल्याच नादात, कधी खळारत, कधी वेटोळे घालत. मग एके दिवशी कुणाच्या तरी मनात आलं हिला बांध घालावा. मग एके दिवशी कुणाच्या तरी मनात आलं हिला बांध घालावा. बांध घातले गेले. बांध घातले गेले. जिथं शक्य नव्हतं बंधन घालणं तिथं खोल खोदलं नदीला आणि मग तिला वाहायला सांगितलं. वाहत होती ती सांभाळून जपून नेमानं. मग एके दिवशी तो कोसळला. आणि मग ती पसरली. खालून वर आली, किनाऱ्यावरून पार झाली, सर्वत्र भरून राहिली. मग एके दिवशी तो कोसळला आणि मग ती पसरली, खालून वर आली, किनाऱ्यावरून पार झाली, सर्वत्र भरून राहिली. तेव्हापासून ती एकटीच वाहते आदिम काळाच्या आठवणीत. दुसरी कविता आहे. नदीला जन्मापासूनच आस होती प्रियकराला भेटण्याची. सारं त्याला ओतून देण्याची. म्हणूनच प्रवास करायची ती हजारो मैलांचा. पण वाटेत तिनं घरोबा केला, करावा लागला. असंख्य झाले बलात्कार, उदंड जाहली लेकरे. पण ती थांबली नाही. तिला कुणी थांबवलंही नाही. फक्त तिच्यातलं जीवन थोडं काढून घेतलं, अविरत, सतत. तरीही ती रडत पडत, उरलं सुरलं जीवन उचलत ती चालत राहिली त्याच्या दिशेने आणि पोहोचत राहिली. त्याच्या दिशेने आणि पोहोचली. मात्र अलीकडे दोघांच्या मध्ये बराच गाळ जमा झालाय. लोक त्याला त्रिभुज म्हणतात आणि हिला त्रिभंगा. तिसरी कविता आहे. ऋतुबदलांच्या क्षितिजावर निशब्द धुंडाळत असतात माझे इवलाले डोळे रंगांचे अर्थ. मनातल्या कलहाचा अर्थ लागेपर्यंत शोधतात शांती रंगांच्या स्थित्यंतरांतून. कधी फिकट, कधी गडद, कधी उदास. रंग एक नदी तयार करतात स्वतःची खास. देतात एक अर्थ नवा प्रत्येक वळणावर. ऋतून बसतात आपल्याच वाटेत अनभिज्ञ, ऋतुबदलांच्या स्वभावातून अनभिषिक्त. जगण्याच्या धुंदीत कधी कोरड, कधी दाटून येतो ओलावा या रंगांच्या नदीत. जगण्याच्या धुंदीत कधी कोरड, कधी ओलावा दाटून येतो या रंगांच्या नदीत. रंग नदी नाही तर काय आहेत? नदी जीवन नाही तर काय आहेत? जीवन रंग नाही तर काय आहेत? आणि शेवटची कविता आहे छोटीशी. ही समुद्राच्या साठी लिहिली आहे. तुला पिता आलं असतं तर किती बरं झालं असतं. उदरातला गडद होत जाणारा आवेग आणि शरीरावर पसरलेली उत्कटता एकाच वेळी अनुभवता आली असती. फेसाळलेल्या अश्रूंनी गर्तेतूनही शोधलं असतं तुझं सतत धडधडणारं हृदय आणि ओलांडण्याची वाट पाहत आजन्म ताटकळलेला किनारा. धन्यवाद.